खानापूर तालुक्यात कालपासून जोरदार पाऊस पडत असल्या कारणान मलप्रभा नदीची पाणी पातळी वाढली असा तेका लागून चोरला बेळगाव या मार्गाचेर कुसमळी लागी जो मलप्रभा नदीचेर नवीन पूल बांधपाचे काम चालू असा त्या पुलाच्या सायडीक जो तात्पुरतो ब्रिज बांधिलो मातीचो तो ब्रिज रात्री वाहून गेल्या कारणान या मार्गाली जी वाहतूक असा ती पूर्णपणे बंद केली असतात आणि पर्यायी मार्ग म्हणून ही वाहतूक असा ती जांबोटी खानापूर या मार्गे वळवलेले असतात। दुसरी गोष्ट म्हटल्यार कॉन्ट्रॅक्टराक हे जे ब्रिज असा ते ब्रिज मान्सून हंगाम सुरू जावच्या आधी हे पूर्ण करपाची सूचना केली, मात्र मान्सून हंगाम सुरू झालो तरी या ब्रिजाचे काम अर्धवट असतात। एके सायडीन हो जो तात्पुरतो ब्रिज वाहून गेलात आणि दुसऱ्या बाजू म्हटल्यार जे ब्रिजाचे काम असा नवीन ते अर्धवट असतात। तेका लागून ह्या पावसाळ्यात जो वाहून गेलो ब्रिज असा तो दुरुस्त करपाक ची शक्यता खूप कमी असा, कारण पावसाक लागून ह्या मलप्रभा नदीत पाण्याची पातळी खूप असता। तेका लागून आता पाऊस संपापर्यंत तरी हो ब्रिज असा तो दुरुस्त जावपाचो ना। तेका लागून जे नवीन ब्रिज सुरू जायपर्यंत या मार्गावली जी वाहतूक असा ती वाहतूक बंद राहतली आणि पर्यायी मार्ग म्हणून ह्यो पूर्ण पावसाळो सगळ्या वाहतूकदारांका जांबोटी खानापूर या मार्गाचो अवलंब करपाक लागतलो। पुरवठा खातीर प्रमोद फोंडे।